अनंत टी दे रिफ्रेश हमें। भारतीय जनता पक्षाचा हम तुम्हारे साथ हैं। ऐका 369 करतो। ठीक आहे। 2 मिनिटं नंतर काय झालं ते आपली असली लीगल जाऊन येतो नाही नको बाहेर तुम्हारे साथ है भारतीय जनता पक्ष आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।